भागात आता उभे आहात ह्या तुमकां परिस्थिती आहे जे रोडाची दिसता नयबाग आणि अनायन सतिया देवीच्या एरिये कडे मेन रोडाक ह्या रोडाचा पहिली टेंडरही झाला तर टेंडर काय झाला आणि कित्याक रावला ह्या सरकाराक खबर हा पेडणे PWD जो अभियंता आहा येई त्यांनी हेचेर लक्ष दिवन तसेच आमचे प्रवीण आल्लेकर पेडण्याचे आमदार त्यांनी हेचो लक्ष घालून ताबडतोब हेचेर काहीतरी तोडगो काढचो आणि हे खड्डे पुरून घेवचे। आणि सध्या नयबागान आसा म्हणजे जो पंचायत हॉल त्या त्या परिसरात आम्ही उभे आसा की आमच्या वांगडा माजी सरपंच शरद पुडवय आसा आणि तुम्ही सगळे जाणात सगळे पेडणेवासी गोंयकार सगळे जाणात की हांगा कशी खड्डे पडून कशी रस्त्याची अवहेलना जाल्या तुम्ही जाणात। जो पहिले आमदारान प्रपोजल घातलो त्याचे कितें जालें हेच्या बद्दल हांव उलयना तुमकां सगळ्यांक खबर आसतली पण माझी एक अशी कळकळीची विनंती आहे की विद्यमान जे आमदार आहात प्रवीण भाई आल्लेकर एक घडाडीचे म्हणतात तसे की त्यांच्यानी ह्याच्यात तातडीन लक्ष घालपाचो आणि आता विधानसभा चालू आसा आणि PWD मिनिस्टर निलेश काब्राल हे पेडण्यान सुद्धा वरचेवर येत असतात की पाण्याचो प्रश्न असो आणि विकास कामांचो असो की त्यांच्यानी सुद्धा ह्याच्यात तातडीन लक्ष घालपाचो कारण थंयसरलो नयबागातलो हो परिसर म्हणजे पंचायत हॉल आणि आमचे सतिया देवी जे टेम्पल आसा अनळी आर्को आसा थंय सुद्धा असे ओवरफ्लो म्हणजे पाणी म्हणजे तळ्याचे स्वरूप हांगा येयल्लेले आसा आणि हांगा भुरगीं वयतात कितलीशीच वाहनां हांगासान वयतात म्हणटा तशी आणि अत्यंत रोडाची वाट लागलेली आसा ह्याच्यार गांभीर्यान म्हणटा तसो आमच्या प्रवीण भाई आर्लेकर जो आमदार आहा तेणी लक्ष दिवपाची गरज आसा आणि जो अभियंता PWD जो आसा अधिकारी जेई आसा ह्यांच्यांनी तात्काळ लक्ष देऊन ह्या रस्त्याची जी अवहेलना जाली हा तळ्याचे स्वरूप इला म्हणजे नयबागान आणि आमच्या अनाळ्यान ती तातडीन करपाची हांव सरकाराकडे आणि आमदाराकडे विनंती करता। धन्यवाद। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.